शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोळंबीची बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चवीला जबरदस्त होते, म्हणजे आपण चिकन बिर्याणी करतो, मटण बिर्याणी करतो किंवा व्हेज बिर्याणी करतो, त्यापेक्षा थोडी वेगळी अशी ही बिर्याणी आहे आणि खूप छान लागते. करायलाही सोपी आहे, फार काही अवघड नाही. तर ती कशी करायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. तर आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या बाउलमध्ये आपण जो हा तांदूळ आहे तो घेणार आहोत. इथे 300 ग्रॅम इतका मी तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ स्वच्छ आपण 1-3 पाण्याने धुवून घेऊयात. आधी हा तांदूळ जो आहे तो 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यावर आता हा अर्धा तास आपण असंच भिजायला ठेवणार आहोत. आपला तांदूळ भिजतो आहे तोपर्यंत आपण आपली कोळंबी जी आहे ती मॅरिनेट करूयात. तर इथे 200 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. 200 ग्रॅम कोळंबीला आपण 300 ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्या जागी 200 ग्रॅम कोळंबी आणि 200 ग्रॅम तांदूळ घेतला तरीही चालेल. आता ह्याच्यात आपण मीठ घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, 1/4 चमचा इतकी हळद आणि त्यासोबतच 1 छोटा चमचा मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरते. आता हे सर्व आपण ह्या कोळंबीला व्यवस्थित लावून घेऊयात. तर इथे कोळंबीला आपण सर्व मसाले व्यवस्थित लावून घेतलेले आहे. आता हे बाजूला ठेवून देऊयात. इथे एका पातेल्यामध्ये मी 2 तांबे पाणी जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला बिर्याणीसाठी भात बनवून घ्यायचा आहे तर त्याच्यासाठी हे पाणी जे आहे ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी आता आपण उकळून घेऊयात. तर इथे पाहू शकता पाणी जे आहे ते आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे तमालपत्र घालते. आता हे मोठं तमालपत्र आहे म्हणून ते 2 तुकडे करून मी घालत आहे. चक्रफूल, मसाला वेलची, दालचिनी, 4-5 लवंगा आणि इथे 1/4 चमचा इतकं जिरं घालत आहे. त्यासोबतच इथे हिरव्या मिरच्या घालते आहे 2. थोडासा पुदिना घालणार आहे मी. पुदिना जो आहे तो असं मी हाताने तोडून घालते आहे. तुम्ही ह्याच्या जागी चिरून घातला तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर, मीठ. आता मीठ ह्याच्यामध्ये ज्यावेळी आपण घालतो त्यावेळी नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण आपण ह्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते काढून टाकणार आहोत. त्यावेळी मीठ हे थोडंफार प्रमाणात निघून जातं, त्यामुळे नेहमीच्या भातापेक्षा थोडंसं मीठ जे आहे ते जास्त घालायचं आहे. आणि त्यासोबतच इथे अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे मी. ह्याने आपला भात जो आहे तो छान असा मोकळा होतो आणि पांढरा व्हायला मदत होते. त्यासोबतच 1/4 चमचा तेल. तर इथे पाहू शकता पाणी जे आहे ते आपलं छान असं उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तर तो त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि हा भिजवलेला तांदूळ आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पाणी व्यवस्थित उकळल्यावरच आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. आणि हा भात जो आहे तो आपल्याला 60% इतका शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण शिजवून नाही घ्यायचा, 60% फक्त शिजवून घ्यायचा आहे. साधारणपणे 4 मिनिटं झालेली आहेत आपण तांदूळ जो आहे तो ह्या पाण्यामध्ये टाकून भात शिजायला ठेवलेला होता. आता आपण आपला भात जो शिजला आहे का ते पाहूयात. हे पाहू शकता, हे बघा, आपण चेक करूयात. अजून थोडासा शिजायला पाहिजे. आता 50% शिजलेला आहे. आपण 60% हा शिजवून घेणार आहोत. थोडासा अजून 1 मिनिटभर आपण हा भात जो आहे तो शिजवून घेऊयात. अजून 1 मिनिटभर झालेला आहे. आता आपण चेक करूयात. हे पहा, आता आपला हा भात जो आहे तो शिजलेला आहे. आपल्याला जितपत हवे तेवढा हा शिजलेला आहे, हे पाहू शकता अशा पद्धतीने.
आता आपण हा एका चाळणीमध्ये काढून घेऊयात। तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि ह्या चाळणीमध्ये हा भात जो आहे तो सर्व काढून घेणार आहे। गॅस बंद करते मी, इथे काढून घेऊयात। चाळण घेऊन त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे म्हणजे जास्तीचं पाणी जे आहे ते आपलं खाली निथून येईल। आणि तुम्हाला जर ह्याच्यातले गरम मसाले काही काढायचे असतील तर आत्ता तुम्ही काढू शकता, म्हणजे ते खाताना तोंडात येणार नाहीत। तर इथे आपला भात जो आहे तो शिजवून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असा मोकळा मोकळा हा शिजलेला आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। आता हा बाजूला ठेवून देऊयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपलं कांदा तळलेलं तेल आहे। इथे मी आधी 3 मोठे कांदे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि त्याचं शिल्लक राहिलेलं तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये आहे। साधारणपणे 2 चमचे इतकं तेल असेल। तर ह्याच तेलामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा। तर इथे मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे। एक मोठा कांदा जो आहे तो असा बारीक चिरून घेतलेला आहे। तर हा कांदा घालत आहे। आपण बिर्याणीसाठी नेहमी तेल जे आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालत असतो। सोनेरी रंगावर हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। इथे कांदा जो आहे तो आपला छान असा सोनेरी रंगावर भाजला गेलेला आहे, पाहू शकता। आता आपण ह्याच्यामध्ये हिरवं वाटण घालणार आहोत 1 चमचा। आता हे हिरवं वाटण कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ आपण आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे। पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता। आणि हे वाटण घातल्यावर 30 सेकंद आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं आणि लसणाचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल। आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालणार आहोत। तर इथे मी मध्यम आकाराचे 3 टोमॅटो जे आहेत ते चिरून घेतलेले आहेत। आता इथे आपण लिंबू वापरलेलं नाही, म्हणजे ह्या बिर्याणीमध्ये दही वापरत नाहीत, त्यामुळे आपण टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलेलं आहे। पण तुम्हाला जर टोमॅटो कमी वापरायचं असेल तर ज्यावेळी आपण कोळंबी मॅरिनेट करतो तर त्यावेळी 1/2 लिंबाचा रस तुम्ही त्याला लावू शकता। पण मी लिंबू नाही लावलेलं, कारण मला इथे टोमॅटो जे आहे ते मी जास्त घातलेलं आहे, त्यामुळे मी लिंबू नाही वापरत। कारण टोमॅटोने काय होईल, आपल्या बिर्याणीचा जो मसाला आहे, आपण कोळंबीचा जो मसाला करून घेणार आहोत, त्याला छान अशी ग्रेव्ही तयार होईल आणि ती खाताना अशी जास्त ड्राय लागणार नाही, त्यामुळे मी इथे टोमॅटो जास्त वापरलेला आहे। आता हे टोमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे। तर इथे आपलं टोमॅटो जे आहे ते तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी शिजलेलं आहे, हे पहा छान असं शिजलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत। तर सर्वात आधी आपण घालणार आहोत मिरची पावडर। तर इथे 1 चमचा मिरची पावडर घालत आहे। ही तिखटवाली आहे, त्यामुळे तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही थोडीशी कमी घातली तरीही चालेल। त्यानंतर बिर्याणी मसाला 1 मोठा चमचा, 1/2 चमचा धनेपूड आणि 1/2 चमचा जिरेपूड। आता इथे हळद जी आहे ती आपण कोळंबी मॅरिनेट करताना घातली होती, तेवढी हळद पुरेशी आहे, त्यामुळे आपण आत्ता घालत नाही। हे मिक्स करून घेऊयात आणि 15 ते 20 सेकंद आपण हा मसाला जे आहे तो परतून घेऊयात। 15-20 सेकंद आपण हे मसाला छान असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता ह्या मसाल्यामधून साईडून तेल सुटायला लागलेलं आहे। आपला हा मसाला परफेक्ट असा भाजला गेलेला आहे। आता आपण जी कोळंबी मॅरिनेट करायला करून ठेवली होती तर ती सर्व कोळंबी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत। मिक्स करूयात आणि ह्यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात। कोथिंबीर, थोडासा पुदिना अगदी थोडा घालत आहे, जास्त नाही। आणि आपण जो तळून ठेवलेला कांदा होता त्यातला कांदा, हे पहा इतका घातलेला आहे। आता हे पुन्हा मिक्स करूयात आणि ह्याच्यातच आपण मीठसुद्धा घालणार आहोत। पण मीठ घालताना थोडं बेताचं घालायचं आहे, कारण आपण कोळंबी मॅरिनेट करतानासुद्धा मीठ घातलं होतं, त्या हिशोबानेच ह्याच्यात मीठ घालायचं आहे। मिक्स करूयात, तुम्ही पाहू शकता छान असा ह्याचा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे, ग्रेव्ही छान तयार झालेली आहे। आता हे मिक्स करून झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून
जास्त नहीं, 2 मिनटाची फक्त वाफ काढणार आहोत। गॅस आहे तो मंद टू मीडियम आपण ठेवणार आहोत आणि 2 मिनट झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेऊयात। 2 मिनिटे झालेली आहेत आपण झाकण ठेवून, आता आपण चेक करूयात। वाव, मस्त रंग बघू शकता, सुरेख आलेला आहे। हे पहा, मस्तच। आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, थोडं म्हणजे अगदी 2 चमचे इतकं पाणी मी जे मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्या बाउलमध्ये घेऊन ह्याच्यात घातलेलं आहे, एकदम जास्त नाही। मिक्स करून घेऊयात। हे पहा, अशा पद्धतीची आपण पाणी घातल्यावर ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे। एकदम पातळ नाही, थोडीशी ओलसर अशी ग्रेव्ही आपल्याला तयार करायची आहे। आता आपण ह्याच्यावर थर देणार आहोत, तर गॅस पूर्णपणे बारीक करते। तर इथे मी काय केलेलं आहे हे पहा, खाली एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्या तव्यावर आपली कढई ठेवलेली आहे। म्हणजे काय होईल, छान असा दम जो आहे तो ह्या बिर्याणीला लागेल। आणि त्यानंतर आता आपण थर देणार आहोत। तर हा जो भात आपण शिजवून घेतला होता, छान असा मोकळा मोकळा शिजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता। तर ह्यातला अर्धा भात आपण ह्याच्यात घालणार आहोत। गरम मसाले तुम्ही काढू शकता, तुम्हाला जर काही काढायचे असतील तर ह्यातले। त्यानंतर कोथिंबीर, पुदिना, पुदिना मी असाच तोडून घालणार आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिरूनसुद्धा घालू शकता। तळलेला कांदा, थोडंसं तूप घालणार आहे मी, कारण तुपाशिवाय बिर्याणीला मजाच नाही, त्यामुळे तूप घालते 1.5 चमचा। पुन्हा आपला जो शिल्लक भात आहे तो घालूयात। आता ह्याच्यावर मी थोडासा पिवळा रंग घालत आहे, ऑप्शनल आहे पूर्णपणे, मी घालते खूप छान रंग येतो ह्यामुळे, त्यामुळे घालत आहे मी। तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल। त्यानंतर तूप, सर्व बाजूने तूप सोडूयात। कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 35 ते 40 मिनटं छान असा दम देणार आहोत। इथे आपण 40 मिनटं ह्या बिर्याणीला छान असा दम दिलेला आहे आणि 40 मिनटानंतर गॅस बंद केल्यावर मी आणखीन 10 मिनटं हे असंच ठेवलं आहे, झाकण काढलं नाही। आता आपण झाकण काढून चेक करूयात। जबरदस्त, खूप छान असा वास जो आहे तो या बिर्याणीचा येतो आहे, अख्ख्या घरभर झालेला आहे। आपण बघूयात, हे पहा कसा मस्त असा मोकळा मोकळा जो हा भात आहे तो झालेला आहे, हे पाहू शकता। आणि आपण आता एका ताटामध्ये ही बिर्याणी काढून घेऊयात। तर इथेही आपली मस्त अशी कोळंबीची बिर्याणी जी आहे ती बनवून तयार आहे आणि परफेक्ट झालेली आहे। म्हणजे भाताचा एक एक शीत जरी मोकळा झालेला असला तरी तो एकदम कोरडा नाही आणि एकदम ओलसरही नाही, परफेक्ट अशी ही रेसिपी झालेली आहे, बिर्याणी झालेली आहे। खाताना अजिबात कोरडं लागत नाही, घास बसत नाहीत। तर तुम्हीही अशा पद्धतीने कोळंबीची बिर्याणी नक्की बनवून पहा, खूप छान होते, चवीला जबरदस्त लागते। तर हे पाहू शकता, रंग वगैरे सुरेख आलेला आहे आणि चवीलाही तितकीच जबरदस्त अशी ही कोळंबीची बिर्याणी बनवून तयार होते। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।